भागाला पण आपण तसंच करायचं, दोन्ही भाग सेम केल्यानंतर असं एकावरती एक ठेवून अर्धा इंच अशी सारखी शेवटपर्यंत डिप करा सोन्याचा। हे बघा असं ठेवायचं, एक खाली ठेवायचं, एक वरती ठेवायचं, आणि कोणता वरती ठेवायचा, उजवा वरती डावा खाली, म्हणा एकदा उजवा वरती डावा खाली। मग काय करायचं, जो वरती ठेवलाय त्याला असं दुहेरी करायचं, कोणत्याला वरच्याला, मग असं दुहेरी ठेवायचं, मग म्हणायचं उजवा डबल डावा सिंगल, म्हणा एकदा उजवा डबल डावा सिंगल। ओके, आणि आता याला सुरू करायचं, बघा कसं सुरू कर, फोल्ड करायची, काय करायचं फोल्ड, हा आणि किती घेतली, तीन का अशी नऊ असेल सव्वाला पलटवल्यानंतर नखाणी असं प्रेस करायचं दिसतंय, त्यानंतर याला दाबटीक करा, थोडी आतमध्ये डिप करा, काठावरती जर घेतली तर आणखी याला चुने चुने पडतात। आता या दिशेने इथे पण काठावरती बाहेर टिप करायची नाही, थोडी आतमध्येच करायची, असं जर करायचं त्याने काय होतं, आतमध्ये गॅप जर पडले तर तो बरोबर होते, हवा वगैरे घुसली तर बरोबर होऊन जातो। कुठे तुमची चुनी पडणार नाही, आणि ही सिंगलच ठेवायची, हा लुकची सिंगल, अशी अर्धा इंच शिलाई करायची।